मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोमवारी जळगाव दौऱ्यावरती आहेत. यावेळेस केंद्रीय मंत्री सुद्धा मंगळवारी जळगाव दौऱ्यावरती असणार आहेत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दोन्ही नेत्यांचे दौरे महत्वाचे आहेत. तर एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सोमवारी दुपारी 4 वाजता मुक्ताईनगर येथे पुलाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम होणार असून 5 वाजता ते खेड येथील वारकरी भवनाचं भूमिपूजन करणार आहेत. तर मंगळवारी केंद्रीय मंत्री अमित शहा सुद्धा जळगाव दौऱ्यावरती आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये भाजपातर्फे युवा संमेलनाचं आयोजन केलं गेलं आहे. दुपारी 1 वाजता त्या कार्यक्रमाचं आयोजन केलं असून या ठिकाणी जळगाव लोकसभेचा आढावा सुद्धा घेतला जाणार आहे. तर एकीकडे जळगाव दौऱ्यावरती सोमवारी एकनाथ शिंदे असणार आहेत, त्यांच्या हस्ते विविध विकास कामं होणार आहेत. तर दुसरीकडे केंद्रीय मंत्री अमित शहा सुद्धा जळगाव दौऱ्यावरती असणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे दौरे महत्वाचे आहेत. अधिक माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी जुगल पाटील आपल्यासोबत लाईव्ह जोडलेत. जुगल, एकीकडे एकनाथ शिंदे यांचा सोमवारी जळगाव दौरा, तर दुसरीकडे अमित शहा हे सुद्धा जळगाव दौऱ्यावरती येत आहेत. अधिक माहिती या संदर्भात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सोमवारी जळगाव जिल्हा दौऱ्यावर येत असून मुक्ताईनगर येथे विविध विकास कामांचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. त्याचप्रमाणे खेडी येथील वारकरी भवनाचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन करण्यात येणार असून आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांचा हा दौरा महत्वपूर्ण मानला जात आहे. मंगळवारी केंद्रीय मंत्री अमित शहा हे जळगाव जिल्हा दौऱ्यावर येत असून त्यांच्या हस्ते जळगावातील सागर पार्क मैदानावर या ठिकाणी युवा संमेलनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. त्याचनंतर आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जी भाजपची रणनीती आहे त्या बैठकीच्या माध्यमातून ही रणनीती स्पष्ट होणार आहे आणि दोन्ही नेत्याचे दौरे हे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्वपूर्ण मानले जात आहे. जगदीश जुगल, एकीकडे पवार गटाकडून एकनाथ खडसे यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे, त्या पार्श्वभूमीवर हे दौरे किती महत्वाचे आहेत? एकीकडे जर रावेर लोकसभेचा विचार केला तर हॉस्पिटलचं कारण एकनाथ खडसे यांनी पुढे केलेलं आहे. त्याच पावीवर रावेर लोकसभेमध्ये अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचा तुल्य उमेदवार नसून पक्षश्रेष्ठी एकनाथ खडसे यांच्या उमेदवारीबद्दल निर्णय घेणार आहे. एकीकडे जळगाव लोकसभेचा विचार केला तर शिंदे गटाने या जागेवर देखील या ठिकाणी दावा केला आहे. मात्र भारतीय जनता पार्टीचा हा आजपर्यंत जळगाव लोकसभा असेल रावेर लोकसभा असेल भारतीय जनता पार्टीचा या दोनही जागांवर दावा आहे. याच संदर्भातली चर्चा अमित शहा नेमकं याबद्दल करणार आहे आणि हा दौरा महत्वपूर्ण मानला जात आहे. धन्यवाद जुगल दिलेल्या या माहितीबद्दल.